नमस्कार मंडळी, आज आपण अगदी सोपा पदार्थ शिरा कसा बनवायचा पाहणार आहोत. शिरा आपण अंदाजे केला की जास्त गोड किंवा कमी गोड, काही वेळा चिकट होतो. तर मग चला सोप्या टिप्स वापरून परफेक्ट साजूक तुपातील रव्याचा शिरा बनवायला शिकूया. मी 1 वाटी रवा घेते. या साहित्यात 3 लोकांसाठी शिरा बनेल. रवा स्वच्छ निवडून घ्यायचा. जितका रवा त्याच्या दुप्पट पाणी आपण उकळू देऊन बाजूला ठेवूया. तुम्हाला शिऱ्यात रंग घालायचा असेल तर तुम्ही पाणीतच घाला, म्हणजे शिऱ्याला एकसारखा रंग येईल. आता एका जाड पातेल्यात रवा घ्यायचा. यामध्ये मी 2-3 चमचे तूप घालते. आता आपल्याला रवा छान सोनेरी भाजायचा आहे. रवा छान भाजला की मग शिरा चिकट होत नाही. आता आपण रवा भाजला आहे. गॅस बंद करूया. आता यामध्ये आपण मगाशी कोमट करून ठेवलेलं पाणी थोडं घालून एकसारखं हलवायचं, म्हणजे मग गुठळ्या होणार नाहीत. आता आपण जितकं रवा घेतले तेवढंच साखर घालायचं. तुम्ही कमी गोड खात असाल तर थोडंसं कमी साखर घातला तरी चालेल आणि थोडंसं मीठ. पुन्हा गॅस पेटवून मंद आचेवर झाकण लावून 2 मिनिटे शिजू द्या. आता यामध्ये अर्धा वाटी दूध घालून छान एकजीव करू आणि थोडेसे वेलची पूड, आणखी 1-2 चमचे तूप सोडूया, म्हणजे तुपाचा मधुर सुवास शिऱ्याला येईल. 2 मिनिटे मंद आचेवर शिजूया. तुम्ही बघा, कडेकडेंनी तूप सुटतोय, म्हणजे आपला शिरा तयार. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घाला आणि सर्वांना खाऊ घाला. साजूक तुपातील रव्याचा शिरा तयार. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.